ते बोलतात की थायलंडमध्ये जास्त स्कॅम होतात. तर हो. वन ऑफ द स्कॅम इज हॅपन टू मी नाऊ. मुलांसाठी सेफ्टी म्हणजे ते कुठेही कसेही जाऊ शकतात, पण मुलींना एक ते वन लेअर ऑफ सेफ्टी ऍड केलीच पाहिजे, करावं लागतं. करावंच लागतं. इंडियामध्ये बघितलं किंवा भारतात असं बघितलं की कोणत्याही गली नुक्कडमध्ये जा, तिथे चाव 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 चालू असते. तिथे तसं काहीच नाही. ही एक गोष्ट मला तर माझ्या याच्यामध्ये मला तुझ्याकडनं मिळाली, म्हणून मी ती ऍड करून घेणार की हेल्पलाईन Okay. नंबर्स ऍड करून घेणं. तू जेव्हा ट्रॅव्हल करतेस, सो फ्रॉम सेफ्टी पर्स्पेक्टिव्ह हाऊ डू यू आयडेंटिफाय वेदर द प्लेस इज सेफ ऑर अनसेफ? सो लाईक आपण बघतो काही काही डेस्टिनेशन्स असतात, तिकडनं आपल्याला इन्सिडेंट्स ऐकू येतात की असं काय झालंय वगैरे. असं हम्पीला एक इन्सिडेंट झालेला आणि आय थिंक तू त्याच वेळेला जाणार होतीस आणि मी तुला मेसेज पण करून सांगितलेलं त्या इन्सिडेंट बद्दल. सो हाऊ डू यू प्लॅन अबाउट युअर सेफ्टी तिथे पण, आणि तिथे गेल्यानंतर सुद्धा जर असं काही तुला असं वाटलं की नाही आहे सेफ, किंवा जी लोक तुला भेटतात ती लोक तुला अप्रोप्रिएट नाही वाटत आहेत, किंवा असं कधी काही घडलंय? सो वुड यू लाईक टू शेअर एनिथिंग अबाउट दॅट? फॉर सेफ्टीसाठी मी असं जास्त कधी रिसर्च नाही केलंय, पण मी थोडंसं कधी मला वाटलं की स्पेसिफिकली मी सेंट्रल एशियामधल्या कंट्रीज असतील, जसं झालं दुबई तुम्ही म्हणता तसं खूप सेफ आहे हे ऐकलं आहे. मी सगळ्यात मेजरली साऊथ ईस्ट एशिया कव्हर केलेला आहे. सेफ्टीबद्दल एकदम म्हणजे मी रात्रीच्या 12-1 वाजता मी एकटी चाललेली रोडवरती, मी सेफ होती. पण जर मी कधी मला वाटतं असं की नाही मी सेफ नाही, तर मी माझे ट्रॅव्हल 8 पर्यंत कव्हर करते. जाताना जर मी पब्लिक ट्रान्सपोर्टने जात असेल तर येताना मी ऑनलाईन बुक करून घेते, की म्हणजे मी रात्री लेट येत असेल तर मी कुठून कुठे आली ते सेफ राहील. पण मी आता थायलंडवरून थायलंडमध्ये असताना बँकॉकमध्ये 1.5 किलोमीटरचं डिस्टन्स होतं. रात्रीचे 11-12 वाजले असतील. मी तिथल्या चायनाटाउन स्ट्रीटवरून माझ्या हॉस्टेलपर्यंत यायला 1.5 तासाचं अंतर, आणि मी चालत आली रात्री 11-12 वाजता. आणि छोट्या छोट्या गल्लीमधून नेलं. थोडीशी भीती वाटली, पण मी म्हटलं नाही बघूया काय होतं. तर मी तशी निघून आली आणि मी व्यवस्थित पोहोचली. अँड आय वॉज लाईक की कॉन्स्टंटली मॅप चालू ठेवला की कुठे काय आहे काय नाहीये. तर लोक कोणीच नव्हते त्या रोडला, अंधा काय. आणि थायलंड सारखी कंट्री मला नाही माहिती, पण सगळे 7 वाजता सगळं तिथे बंद होऊन जातं. तुमचे मेजर प्लेसेस आहेत त्या ओपन असतात. बाकी अदरवाईज इट्स सामसूम कंट्री. आपण इंडियामध्ये बघितलं किंवा भारतात असं बघितलं की कोणत्याही गली नुक्कडमध्ये जा, तिथे चाव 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 चालू असते. तिथे तसं काहीच नाही, त्याच्यामुळे भीती थोडीशी वाटली. पण मी जर मला वाटलं असं काही, तर मी माझे जे फेसबुकचे मी काही ग्रुप फॉलो करते, तिथे मी एक मेसेज टाकते की कसं आहे ट्रॅव्हल करायला. आय एम ट्रॅव्हलिंग सोलो. तर तिथून मला ज्यांनी ऑलरेडी ज्या मुलींनी ट्रॅव्हल केलेले त्यांची इन्फॉर्मेशन मिळून जाते. काही मुलं सांगतात किंवा लोकल लोक जे ग्रुपमध्ये असतात ते सांगतात की सेफ आहे. मग ते रिलायबल असतात, कारण की तिथे सगळे सोलो ट्रॅव्हलर आहेत. मोस्टली जे खूप ट्रॅव्हल करतात ते आहेत, आणि कम्युनिटी आय थिंक 2-2.5 लाखांच्या वरती लोक तिथे आहेत. त्याच्यामुळे देन इट इज अ गुड ऑप्शन. आणि त्याच्यानंतर मला काही त्याच्यातून खूप चांगले फ्रेंड्स पण मिळाले की ज्यांना मी ओळखते. तर सेफ्टी वाईज साऊथ ईस्ट एशिया मी खूप सेफ आहे. रात्री पण मी फिरले. इंडियामध्ये ट्रॅव्हल करताना तुम्हाला माहिती आहेत की कुठे कसं काय ट्रॅव्हल करायचं. लोक म्हणतात दिल्ली डेंजर आहे, पण त्यांचे सिक्लुडेड पार्क, की आता जसं आपण बघितलं की जिथे जास्त लोकच नाही तो भाग अनसेफ आहे. पण तुम्ही सिटीमध्ये ट्रॅव्हल करताना तो मला सेफ वाटला. मी दिल्लीत इतक्या वेळा गेली आहे, पण मी तिथलं फूड कल्चर कधी एक्सप्लोअर नाही केलं. माझी लास्ट डिसेंबरची ट्रिप मी दिल्लीमध्ये खूप एक्सप्लोअर केले. आणि आम्ही संध्याकाळी 6 वाजता निघायचो. आम्ही रात्री 12-1 वाजता रिटर्न आलेलो आहे पब्लिक ट्रान्सपोर्टने ट्रॅव्हल करत. आणि मी इतकं खाल्लंय मोमोज, एवढे मोठ्या मोठ्या साईजचे मोमोज, इतके ज्युसी मोमोज मी खाल्ले आहे. तिथे सफदरजंग रोडला मी तिबेटियन फूड ट्राय केलं, नॉर्थ ईस्ट फूड ट्राय केलं. त्याच्यानंतर मजनू का टीला, मला फक्त आठवतं की मजनू टीला तुमचा पिकअप पॉइंट आहे तुम्हाला हिमाचलमध्ये कुठे जायचं असेल तर. अच्छा. पण तिथे छोटे सगळे नॉर्थ ईस्टचे आपले जे लोक आहेत, तिबेटवाले लोक, तिबेट म्हणते लडाखवाले, त्यांची कम्युनिटी तिथे राहते. आणि त्यांचे फूड इतक्या छोट्या छोट्या गल्ल्यात की ते एक माणूस जाऊ शकतो आणि एक माणूस येऊ शकतो. तिथे मी लाफिंग ट्राय केलं. तिथे मी त्यांचे पिझ्झाज ट्राय केले त्यांनी बनवलेले, ते डोलमा कॅफे वगैरे असे काही भरपूर ऑप्शन. आणि नुसतं खाल्लंय. त्या 6 तासात फक्त खाल्लं आणि चाललं एवढंच केलेलं आहे. नो शॉपिंग, नथिंग. तर ते दिल्लीचं ते सेफ वाटलं. माझ्याबरोबर लोक होते आणि इतके लोक त्या सिक्लुडेड एरियामध्ये होते. आणि मी माझं पर्सनली की मी एकटी असेल तर मग मी माझं ट्रॅव्हल 7-8 पर्यंत मी संपवून रिटर्न येते.
हॉस्टेलमध्ये. मी सकाळी लवकर चालू करते म्हणजे मला डे लाईट मिळतो, लोक असतात. तर ही एक सेफ्टी टिप मी माझ्यासाठी जवळजवळ ठेवलेली आहे. डू यू प्लॅन एनी लाईक हेल्पलाईन नंबर्स वगैरे तू काही तुझ्यासोबत ठेवते का? जसं आपल्याकडे हेल्पलाईन नंबर्स आहेत तसे लाईक एशियामध्ये किंवा कुठं दुसरीकडे तुझ्या जातेस, सो डू यू ट्राय टू फाइंड आउट दोज हेल्पलाईन नंबर्स अँड कीप देम हँडी विथ यू? ऍक्च्युली हा खूप क्वेश्चन आहे. मी असं कधी माझ्या हिशोबाने विचार नाही केला, पण ते ठेवणं गरजेचं आहे. पण माझ्या व्हॉट्सअपवरती वगैरे मी कुठे जाते, मी घरच्यांना इन्फॉर्म करून ठेवते की आज इथे आहे, इथे आहे. त्यांचं एक कॉल, हॉस्टेलमध्ये माझी सगळी इन्फॉर्मेशन असते. तर ती एक गोष्ट मला तर माझ्या याच्यामध्ये मला तुझ्याकडनं मिळाली, पण मी ती ऍड करून घेणार की हेल्पलाईन नंबर्स ऍड करून घेणं. मी कधी केलं नाहीये, मला अजून तरी तशी गरज नाही पडली, पण इट्स अ गुड वे टू से. आणि जसं तू म्हणाला हम्पीच्या वेळेस जो इन्सिडेंट झाला आणि आमची ट्रिप प्लॅन होती तरी आम्ही गेलो, पण तिथल्या लोकांचे बिहेवियर पण आम्हाला सेफच्या दृष्टीने जसे दिसले की त्यांनी संध्याकाळी आम्हाला सांगितलं की रात्री जाऊ नका बाहेर, एकटे कुठे जाऊ नका, कारण हम्पी हा खूप डेझर्टेड एरिया आहे. कम्युनिटी जिथे राहतात तिथे तुम्हाला आहे, पण रुईन्स असल्यामुळे तिथे जास्त जाऊ नये. तू हम्पी साईडला होतीस की सनापूर साईडला? मी हम्पी साईडलाच राहिले, तिथेच राहिलो, तिथून फिरलो आम्ही आणि आम्ही आलो होतो रिटर्न असं. पण तिथे आम्ही होळीच्या टायमाला गेलो, त्याच्यामुळे त्यांनी मुलांची होळी वेगळी, मुलींची वेगळी, एवढे सेफ्टीसाठी त्यांनी खूप सारे पोलीस होते. फेस्टिवल व्यवस्थित झाला विथ सेफ्टी, आणि तो मोस्ट एक इम्पॉर्टंट आहे. मुलांसाठी सेफ्टी म्हणजे ते कुठेही कसेही जाऊ शकतात, पण मुलींना एक ते 1 लेअर ऑफ सेफ्टी ऍड केलीच पाहिजे, करावंच लागतं. तर ती मी दरवेळेस ऍड करून घेते. कुठे राहतो, काय राहतो, मी घरच्यांना इन्फॉर्मेशन देऊन ठेवते. जसं मी स्कुबा डायव्हिंगला किंवा ट्रेकिंगला मी जात होती थायलंडमध्ये, मी सांगितलं की ह्या लोकांबरोबर मी गेली आणि ह्यापर्यंत मी फोन नाही केला तर तुम्ही मला फोन करा करून असं, कारण मी पहिल्यांदा हे सगळं ट्राय करत होती. त्याच्यामुळे घरच्यांना इन्फॉर्म ठेवणं गरजेचं असतं. करेक्ट. आणि माझ्या हॉस्टेलमध्ये पण मी सांगून जायचे की असं इन जनरल नॉर्मल कॉन्व्हर्सेशन करतोय, मी सांग की मी इथून स्कुबा डाईव्ह करते आहे, हे करत आहे असं. ते लोकांना रिसेप्शनवरती बोलता बोलता मी सांगायचंय. त्याच्यामुळे ते एक त्यांच्या डोक्यात की नाही ही इथे गेली, ही आता नाही आली तर ही इथेच असू शकणार. आणि सगळ्यांचे सेफ्टी मेजर्स त्यांनी सगळ्यांनी आमचे इमर्जन्सी नंबर वगैरे सगळे घेऊन ठेवलेले होते. कोणाचं काही तर ते सगळे स्कुबा डायव्हिंगच्या वेळेस, ट्रेकिंगच्या वेळेस मी दिलेले होते, जे काही जरी झालं तरी इथे आहे. आणि सेफ्टीसाठी सगळ्यात मेजर म्हणजे तुम्ही इंटरनॅशनल कुठेही ट्रॅव्हल करत असाल तर आपला एक इन्शुरन्स घेणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन देणं गरजेचं आहे. आणि तो असला की म्हणजे तुम्हाला जर काही झालं, छोटीशी का गोष्ट नसो पण ती एस्केलेट होऊ शकते, तर ती तुम्ही इन्शुरन्स एक घेणं गरजेचं आहे. मी उबर सारखे ऍप्स यूज करते, कारण की मला माहिती की मी कुठे जाते, काय जाते, आणि मला सवय की प्रत्येक गोष्ट डॉक्युमेंट करून ठेवायची. मी कुठले कोणतं फूड खाल्लंय त्याचं मी डॉक्युमेंटेशन करून ठेवते. तसं तिकीटचं डॉक्युमेंटेशन करून ठेवा, फोटो काढा की तुम्ही इंस्टाग्राम स्टोरीज टाका की तुम्ही कुठे जातायत, काय जातायत. तुमचे फ्रेंड्स 4 लोक बघत असतात, ते इज अनदर वे ऑफ अ सेफ्टी की लास्ट सीन इथे आहे, ह्याच्या पुढे कुठे आहे. तुमची गुगल लोकेशन चालू ठेवा, तुमचं इंटरनेट वगैरे सगळं ऑन ठेवा. ट्रॅव्हल करताना तुम्हाला जर जास्त सेफ्टी असेल तर पेपर स्प्रे ऑलवेज यू कॅन कॅरी, ट्विझर तुम्ही नेहमी कॅरी करू शकता. त्या पॉइंटवरती डू यू कॅरी एनिथिंग फॉर युअर सेफ्टी? माझी एक फ्रेंड आहे whom I know, शी रिपोर्टेडली लाईक तिने मला सांगितलंय म्हणून त्या हिशोबाने मी सांगतोय. मला माहित नाही की ती खरंच कॅरी करते की नाही, बट ती रामपुरी कॅरी करते. सो इव्हन मला पण जेव्हा कळलं आय वॉज शॉक्ड, बट ठीक आहे, पण ती करते, सेफ्टीसाठी कॅरी करते. सो असं तू काही पेपर स्प्रे वगैरे कॅरी करते? अजून पहिले मी करायची ट्रॅव्हल करताना, कारण मी मुंबईमध्ये माझं बिंग अन होटेक्स हॉटेलियर की मी रात्री माझ्या शिफ्ट असायच्या त्याच्या, तेव्हा मी कॅरी करायचे. आता मी सध्या कमी केलेलं आहे, कारण की मी असं नॉर्मल ट्रॅव्हल झालंय. पण इट इज फॉर युअर सेफ्टी, यू कॅन ऑलवेज कीप दॅट. आणि पेपर स्प्रे तुम्हाला जनरली अलाउड करतात, तर ते किंवा मग तुमचा स्विस नाईफ वगैरे तुमच्या बरोबर असेल तर तो तुम्ही कॅरी करू शकता. डिकॅथलॉन मध्ये एक छान अशी ती स्टिक येते, ती स्टिक ऑटो ओपन होते, मेटलची आहे. कोणी त्रास दिला तर तुम्ही त्याला मस्त त्याचं गेम करून तुम्ही येऊ शकता. गेम म्हणजे मारणं नाही, पण असं वर्षावर फटके मारून तुम्ही येऊ शकता. पण एक कोणी त्रास दिला तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जोरात ओरडणे, हाच एक आहे उपाय आहे. फॉर हेल्प, आज फॉर हेल्प. नाही माहिती कुठे जायचंय तर तुम्ही ज्या डेस्टिनेशनला आहात तिथे ज्या हॉटेलमध्ये राहतात त्यांना विचारायचं कुठे काय सेफ आहे, किती वाजेपर्यंत राहिलं पाहिजे, ते तुम्हाला चांगली इन्फॉर्मेशन देऊ शकतात. तर हा एक तरीका अजून एक आहे. आणि ओरडणं, कोणी काही तुम्हाला करत असेल तर ते, किंवा कोणाशी फोनवरती बोलणं,
वगैरे ते पण करू शकता. आणि सो तू जेव्हा जातेस, ठीक आहे, लाईक यू मीट न्यू पीपल ऑन द डेस्टिनेशन राईट देअर, हम्म. तिथे ओळख होते, मग नंतर तिकडे तुम्ही डिसाईड करता की आपण एकत्र या पॉईंटवर फिरायला जाऊ, की आज तू थायलंडला त्या ट्रेकवर गेलीस, तिथे तुझ्यासोबत 3-4 लोक होते. करेक्ट. सो लाईक तिथे मग तुला कशा वाईब्स येतात की लोक चांगली आहे, त्यांच्याबरोबर गेलं पाहिजे का नाही? सो मी ट्रेकिंगला गेली तेव्हा ते सगळे रॅन्डम पीपल होते, त्याच्यामुळे यू हॅव टू ट्रस्ट द पीपल. तुमचे लोकल गाईड आहे, त्याच्यात दुसरं ऑप्शनच नाही आहे. बट इट जस्ट ठीक आहे, लोकल गाईड वगैरे असेल किंवा लाईक प्लॅन्ड ऍक्टिव्हिटी असेल, देन इट व्हॉट यू से, एक सेफ्टी बेसिक असते तिथे ऑलरेडी. बट रॅन्डमली समजा तू भेटलीस कोणाला, त्याच्यावर संध्याकाळी कॅफेला जायचंय किंवा कुठेतरी ठरलं संध्याकाळी की उद्या आपण इथे जाऊया. करेक्ट. जसं मी हम्पीला होतो, तिथे मी हिपी आयलंड साईडला थांबलेलो. संध्याकाळी जस्ट एक मुलगा मला रॅन्डम भेटला, पुण्याचा होता. त्यांनी मला लोकल समजून प्रश्न विचारला, नंतर बोलता बोलता समजलं की तो पण फिरायला आला, पुण्याचा आहे, महाराष्ट्रीयन, मी पण महाराष्ट्रीयन. आम्ही मराठीत बोलायला लागलो. त्याच्या स्कूटरवर बसून मी डायरेक्टली सनसेट पॉईंटवर गेलो. ते फिरता फिरता ठरलं की दुसऱ्या दिवशी सनापूरला जायचंय फिरायला. ओके. आणि आम्ही असे एकत्र फिरलो, 2 दिवस एकत्र होतो. सो ठीक आहे, आता एकत्र भेटलो आणि मला बिईंग अ मेल तेवढा काही जास्त रिस्क फॅक्टर वाटला नाही त्याच्याबरोबर जायला. ऑफकोर्स थोडी रिस्क असतेच की लुटू पण शकतात, मारू पण शकतात, बट तो पण असा डिसेंट आणि चांगला वाटला. अँड हॅव दॅट व्हॉट यू से, आय हॅड दॅट ट्रस्ट फॅक्टर की ठीक आहे, काही रिस्क वाटत नाही याच्याबरोबर फिरायला. सो असं कधी मला हाऊ डू यू ट्रस्ट द अदर पर्सन, की तो जो आहे किंवा ती जी आहे सोबत, ते लोक म्हणजे रिलायबल आहे, त्यांच्याबरोबर आपण जाऊ शकतो की अवॉइड केलं पाहिजे? तुम्हाला वाईब येते, मला थोडी जास्त वाईब येते की तुम्हाला कळतं की समोरचा कसा आहे, आणि सिक्स सेन्स तुम्ही म्हणू शकतात. पण जेव्हा तुम्ही हळूहळू ट्रॅव्हल करता तेव्हा तुम्हाला लोक समजायला लागतात कसे आहे. आणि हा एक प्लस पॉईंट आहे की तुम्ही ट्रॅव्हल करता तेव्हा तुम्ही जेव्हा वेगवेगळ्या लोकांना भेटतात तेव्हा तुम्हाला कळतं. सगळेच वाईट नसतात, काही सिच्युएशन्समुळे वाईट असतात, पण देन यू हॅव टू गिव्ह युअर 100% अँड ट्रस्ट द पर्सन अँड गो. पण तुम्ही जाताय तरी सेफ्टी म्हणून तुम्ही एक सांगू शकतात हॉस्टेलमध्ये की सगळ्यांना रिसेप्शनिस्टला फक्त बाय करून जायचं की आम्ही जातोय करून. त्यांना माहिती की ही व्यक्ती ह्या व्यक्ती बरोबर गेलेली आहे, येताना हे दोघं बरोबर येत आहेत का नाही. तर त्याच्या त्या हिशोबाने तसं नाईस वे, जस्ट से बाय टू द रिसेप्शनिस्ट की सी यू नेक्स्ट लेटर करून. सो दे नो की त्यांनी तुम्हाला बघितलं आहे. आणि आता सीसीटीव्ही सगळीकडे आहे, तुम्ही कोणाबरोबर जातात, काय जातात. माझा एक इन्सिडेंट थायलंडमधला मी आता सांगू, कारण ही खूप फ्रेश मेमरी आहे माझ्यासाठी. माझ्या बंक बेडमध्ये एक मुलगा होता आणि त्याच्याबरोबर मी ते मुआ थाई फायटिंगचे ग्लोव्ज बघितले, आणि दॅट्स हाऊ माय कन्व्हर्सेशन स्टार्ट. म्हणून मी त्याला म्हटलं की आपण जाऊया फिरायला. तर तो बोला ठीक आहे. आम्ही गेलो, तिथे बांगला स्ट्रीट म्हणून आहे, मला ती बघायची होती. मी आणि म्हणलं की आम्ही असं बरोबर गेलो. बोला माझ्याकडे आता पैसे नाहीये, तू माझे पे कर, मी तुला नंतर देतो. म्हटलं ठीक आहे. मी जवळजवळ त्याच्याबरोबर पैसे पे केले. तो आम्ही त्या दिवस पूर्ण फिरलो. नेक्स्ट डे तो पूर्ण मुलगा झोपून होता, मला वाटलं थकला असेल म्हणून. म्हणजे की तू माझे पैसे आता देऊन टाक करून. तर मला 4 वेळा त्या व्यक्तीने मला सांगितलं की डू यू ट्रस्ट मी, डू यू ट्रस्ट मी. मला ओके आय हॅव टू, म्हणजे मी असं त्याला बिंग की असं मी त्याला सांगू शकते नो आय डोंट ट्रस्ट यू, यू हॅव टू पे मी बॅक. त्या मुलाने माझे पैसे काही दिले नाही, त्याची जेन्युइन चेंज करून गेली. तर असंही होतं की दिसणारे खूप छान, तर तो फक्त 20 वर्षाचा मुलगा, आणि तो बोलतोय की फक्त तुम्हाला काय ट्रस्ट यू ट्रस्ट मी, यू ट्रस्ट मी ना, यू ट्रस्ट मी ना, देन आय विल पे यू. तर पहिले त्याने माझे पैसे परत दिले, पण हे जे मोठी अमाऊंट होती त्याने न देता तो पळून गेला. लिटरली असं त्या पळूनच गेला असं म्हणावं लागेल. तर असंही होतं. पण मी एक जर्मन मुलीला भेटली, तिने माझे पैसे पे केले होते. काही आम्ही इव्हेंट बघायला जातो, तिला ऑनलाईन जास्त डिस्काउंट मिळत होता, जिथे आम्ही पैसे सेव्ह होते. तिला म्हटलं तू माझ्यासाठी पे कर, मी तुला दिलं, आणि मी तिला तिचे पैसे दिले. तर असेही इन्सिडेंट होतात की तुम्ही दिसणारे लोक कधी कधी आपण चेहऱ्यावरून कधीच कोणाच्या सांगू शकत नाही डोक्यामध्ये काय चाललंय. यू हॅव टू जस्ट हॅव युअर गट फिलिंग की नाही हा देईल. पण मला असं काय त्या मुलाबद्दल वाटलं की हा देणार नाही हे वाटतच होतं. पण काय कुठे जे आपले पैसे जाणार आहेत ते जाणारच आहेत, ते गेलेच. इट्स ऑल राईट. आता त्याचं वाईट वाटून काही नाही वाटू करू शकत. विचारलं त्याला सांगितलं की द्यायला पाहिजे होते, पण हे डिडंट पे बॅक. ऍक्च्युअली दिस इज अ गुड पॉइंट. लाईक जेव्हा तुम्ही रेग्युलरली ट्रॅव्हल कराल आणि जास्त ट्रॅव्हल कराल, देन यू विल रिअलाइज दॅट मेजॉरिटी थिंग्स आर गुड, पीपल आर व्हेरी नाईस. पण काही ठिकाणी काही वेळेला आपल्याला बॅड एक्सपिरियन्सेस येतात, अँड दॅट इज अ पार्ट अँड पार्सल ऑफ द कल्चर, और नॉट अ कल्चर ऍक्च्युअली, यू कॅन से पार्ट अँड पार्सल ऑफ द ट्रॅव्हल.
travel, yes. Yeah. And it's a human tendency. Some कानाला वाटलं की Yeah. नाही द्यायचे. You can't do. You are like can't do anything. But still ते बोलतात की थायलंडमध्ये जास्त स्कॅम होतात. So that's Oh. one of the scam is happened to me now. You experienced that as well. It was not a Thai person, but it was like some Malaysian guy, I अच्छा. guess. But it is like one time additional step for me की आता मला कुणाचे पे नाही करायचे आणि कोणी माझे केले त्यांना तिथल्या तिथे पैसे तिथल्या देऊन तिथे, टाकायचे yeah. असं. Nice. It was really nice It was to a nice understand a lot of safety tips from you. Yes. Thank you. Welcome. I'm happy to share it.